मराठी कमर्शियल व्हेकल युट्यूब चॅनल मध्ये. माझं नाव विशाल दटे. मी रिक्षा चालवतोय. आता रिक्षा का चालवतोय याच जे कारण आहे हे तुम्हाला आता लवकरच कळेल. कारण की मी आज आलेलो आहे सांगलीमध्ये. आणि सांगलीमध्ये कशाला आलेलो आहे, ग्रेव्स केअर. त्यामुळे तुमच्याकडे जर 3 व्हीलर असेल ना, कुठली कमर्शियल गाडी, आप्पे कंपनीची असू द्या, टीव्हीची असू द्या, बजाजची असू द्या, कुठल्याही कंपनीची गाडी असेल तर ग्रेव्स केअर हे तुम्हाला एकदम चांगलं सोल्युशन देतं. कारण की आपण गाडी ज्यावेळेस 3 व्हीलर कुठली घेतो ना, त्यावेळेस आफ्टर सेल सर्व्हिसेस हे खूप महत्वाचे असतात. आपण 3 व्हीलर घेत असताना ती कमर्शियल गाडी, त्यावेळेस आपण आपल्या आयुष्याची जमापुंजी त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करत असतो. आणि ती इन्व्हेस्ट केल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला सर्व्हिसचा विषय येतो, त्यावेळेस भारतामध्ये जर पाहिलं तर प्रॉपर असं सर्व्हिसचं नेटवर्क 3 व्हीलर गाड्यांसाठी जर पाहिलं नाहीये. तर ग्रेव्स केअरने हेच ओळखून त्यांचा जो सर्व्हिस नेटवर्क हा पूर्ण भारतामध्ये एक्सपांड केलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला ओरिजिनल स्पेअर पार्ट ग्रेव्स कंपनीचे भेटून जातात. त्यामुळे तुमच्या गाडीची जी इंजिन लाईफ आहे ती देखील नक्कीच चांगली वाढते. त्यामुळे ग्रेव्स केअर जे सांगलीमध्ये शोरूम आहे, या ठिकाणी आज आपण या ठिकाणी काम कसं केलं जातं याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे जे काम केलं जातं, जे ओनर आहेत हे देखील इथे एकदम प्रॉपर पद्धतीनं जे गाड्यांची कामं आहेत ते कसे केले जातात हे देखील पाहू शकता. आता इथे जर पाहिलं, फ्रंट जो फोर्क आहे तो इथे काढलेला आहे. आता सस्पेन्शन जे आहे ते इथे इन्स्टॉल केलं जाते. सो असं एकदम प्रॉपर पद्धतीने काम केलं जातं. आणि जे स्पेअर पार्ट लागतात ते सुद्धा ग्रेव्स स्पेअर जे आहे ते प्रोव्हाइड करते यांना. त्यामुळे ओरिजिनल स्पेअर पार्ट असल्यामुळे ना गाडीची जी लाईफ आहे ती देखील याच्यामध्ये नक्कीच वाढते. तर मित्रांनो, कुठलीही 3 व्हीलर आपण कमर्शियल व्हेकल घेतो त्यावेळेस त्या गाडीची सर्व्हिसिंग खूप महत्वाची असते. आणि वेळ देखील खूप महत्वाचा असतो. कारण की आपण ती जी गाडी घेतो ती खास करून व्यवसायासाठी घेतो. ग्रेव्स केअर मध्ये ना तुम्हाला एकदम इन्स्टंट तुमच्या गाडीची सर्व्हिसिंग असेल किंवा तुमच्या गाडीमध्ये कुठलाही प्रॉब्लेम आला असेल तो एकदम पटकन सॉल्व्ह केला जातो. आणि इथे जर पाहिलं तर ही गाडी जर पाहिली ऑलमोस्ट 13 ते 14 वर्ष जुनी गाडी आहे. बरं, त्याचसोबत मित्रांनो ग्रेव्स केअरने एक त्यांचा ऍप देखील लॉन्च केलेला आहे. एकदम हॅसल फ्री ऍप आहे. एकदा तुम्ही त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर आहे ना, एकदम चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याचे फीचर्स आहेत त्या ऍपचे ते वापरू शकता. ते कसे वापरू शकता, समजा तुमच्याकडे कुठली 3 व्हीलर आहे कमर्शियल किंवा पॅसेंजर जरी असेल तर त्याच्या थ्रू तुम्ही तुमची जी सर्व्हिस आहे ती जवळच्या जे ग्रेव्स जे वर्कशॉप आहेत त्या ठिकाणी बुक करू शकता. ऍडव्हान्स मध्ये बुक करू शकता. त्याचसोबत सर्व्हिस जे रेकॉर्ड आहे ते सुद्धा तुम्ही त्या ऍप वरती करू शकता. आणि त्याचसोबत गाडीचा जो मेंटेनन्स आहे तो कधी येणार आहे हे सुद्धा तुम्ही त्याच्यावरती पाहू शकता. तो ऍप जर तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही त्याचा जो फायदा घेऊ शकता. किंवा तुमच्याकडे कमर्शियल गाडी आहे तर तुम्ही ते ऍप डाउनलोड करा आणि जवळचं जे सर्व्हिस स्टेशन आहे हे देखील तुम्ही ते ऍप वरती पाहू शकता. वेट थांबा, कारण की ह्या ऍपमध्ये तुम्हाला तुमच्या गाडीचा जो इन्शुरन्स आहे हा देखील रिन्यू करायचा असेल तर त्याच्या थ्रू तुम्ही रिन्यू करू शकता. आणि त्याचसोबत ज्या गाडीसाठी लागणाऱ्या ऍक्सेसरीज आहेत त्या देखील तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. त्यामुळे ग्रेव्हचं जे ऍप आहे हे फक्त ऍप नाही आहे तर तो तुमचा बिझनेस पार्टनर देखील आहे. तर मित्रांनो, आता जस्ट किरण भाऊ आहेत, त्यांनी त्यांची जी रिक्षा आहे ती इथे रिपेअर केलेली आहे. तर तुमचा कसा एक्सपिरियन्स होता बरं? गेल्यामुळं मिस्त्रीने लगेच खोलून घेतले. ओके. त्यांचं काय 20-25 मिनिटात काम झालेलं आहे. अच्छा. ओके मध्ये काम झालंय. मग आता 20-25 मिनिटांमध्ये रेडी रेडी झालं, आता व्यवसायाला चालू. ओके. तर संभाजी भाऊंची ही आप्पे कंपनीची 3 व्हीलर कमर्शियल गाडी आहे. त्यांनी गाडीमध्ये काय प्रॉब्लेम होता तो कसा सॉल्व्ह झाला याच्याबद्दल ते आपल्याला माहिती सांगतील. भाऊ, गाडीमध्ये काय प्रॉब्लेम होता आणि कसं इथे त्याचं जे निदान आहे ते करण्यात आलं त्याच्याबद्दल सांगा बरं. हे फक्त आमचं थोडं चाक घासत होतं. अच्छा. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे गाडी घेऊन आलो. का कमी वेळेत तत्पर सेवा, प्रामाणिक सेवा हे देतात. गाडी आम्हाला कमीत कमी तासाभरात त्यांनी खोलून दिली. ओके. तर या ठिकाणी जर दुसरा इतर कोणतरी मिस्त्री असता तर त्यांना 2 दिवस लावले असते. त्यात आमचा धंदा बुडाला असता, आमचे आर्थिक नुकसान झालं असतं. तसे ग्रेव्हचे जे उत्पादन आहेत ते 1 नंबर सॉलिड आणि उत्तम आणि छान दर्जाचे आहेत. जसा आमचा ह्या नवनाथ मिस्त्रींचा विश्वास आहे तसा या ग्रेव्हीच्या उत्पादनावर आमचा पूर्ण आणि 100% विश्वास आहे. गाडी वापरतोय ना, फक्त ग्रेव्हीचेच उत्पादन आम्ही वापरलेले आहेत. आणि ग्रेव्हीच्या व्यतिरिक्त ऑइल असू दे, पार्ट असू दे, कुठल्याही ग्रेव्हीची वस्तू आहे आम्ही फक्त ग्रेव्हीचीच वापरतो, दुसरी कोणती वस्तू वापरतो. आणि त्याचसोबत जी स्पेअर पार्टची अवेलेबिलिटी ती सुद्धा खूप महत्वाची असते. ग्रेव्स कंपनी तुम्हाला भरपूर असे स्पेअर पार्ट जे आहे ते एकदम मल्टिपल रेंज मध्ये उपलब्ध करून देते. त्यामुळे तुम्हाला कुठलाही स्पेअर पार्ट भेटत नाही असं कधी होणार नाहीये. तुमची 3 व्हीलर रिक्षा असू द्या, 3 व्हीलर कमर्शियल गाडी असू द्या, कुठलाही विषय नाही. या ठिकाणी तुम्हाला सर्व जे स्पेअर पार्ट आहे एकदम परफेक्ट उपलब्ध होऊन जातात.
तर मित्रांनो, आता तुम्ही भरपूर प्रतिक्रिया पाहिल्या. आता या ग्रेव्स केअर वर्कशॉप जे सांगलीमध्ये आहे त्या वर्कशॉपचे जे ओनर आहेत आपले नवनाथ मिस्त्री जे आहेत आज आपल्या सोबत जोडले गेले. नवनाथ भाऊ, स्वागत आहे तुमचं. नमस्कार. तर आम्हाला आहे ना तुमचं हे जे शॉप आहे आणि ग्रेव्स केअर सोबत तुम्ही जे काम करता त्याच्याबद्दल थोडंसं आपल्या प्रेक्षकांना सांगा बरं. गिरवीजचं मटेरियल मी आता हे जवळजवळ 20-25 वर्ष गॅरेज चालू आहे. मी गिरवीज शिवाय मटेरियल वापरत नाही काहीच. गिरवीजचं मटेरियल एक नंबर मटेरियल आहे आणि अवेलेबल लगेच होते. अच्छा. कमी बजेटमध्ये अवेलेबल लगेच होते मटेरियल. आणि हे जे ग्रेव्हचं मटेरियल असतं याच्यावरती वॉरंटी वगैरे कंपनी देते, कसं राहतं ते? कंपनी वॉरंटी देतेच, अच्छा. पण गरजच लागत नाही वॉरंटीची, कारण मटेरियल एवढं 3-4 वर्ष आरामात टिकते मटेरियल घातले की. अच्छा. आणि डोळं झाकून घातलं तर काही प्रॉब्लेम नाही या मटेरियलमध्ये, ओके. कारण एवढं पॉवर चांगली आहे. तर आता आपण जे सर्व्हिसिंग करतो ते कुठल्या कुठल्या कंपनीच्या गाड्या येतात तुमच्याकडे बरं? आता माझ्याकडं पियाजोच्या आपे येतात, ओके. अतुल आणि महिंद्राच्या अल्फा, अच्छा. अल्फा प्लस, LD ओके. या गाड्या येतात, ओके. 3 चाकी. बरं, ग्रेव्हचे आपण ऑइल पण वापरतो, ऑइल तर वापरतो. त्याचा परफॉर्मन्स कसा राहतो इंजिन मध्ये? ग्रेव्हीचं ऑइल एक नंबर आहे. जेव्हा रनिंग टू रनिंग बदललं तर काही प्रॉब्लेम नाही आहे त्या गाडीचा, अच्छा. ऑइलचा. ओके. आणि त्याचं जळण्याची जी पद्धत असते ती पण कमीच आहे. आणि एक साधारणतः ज्यावेळेस एखादा व्यक्ती सर्व्हिसिंगला गाडी घेऊन येतो तर त्याला किती वेळात तुम्ही ते जे काम आहे ते करून देता? कामाच्या ह्याच्यावर असते. जर किरकोळ काम असलं तर लगेच 15-20 मिनिटात गाडी, कमीत कमी किरकोळ काम असलं तर 15-20 मिनिटात गाडी बाहेर पडते. अच्छा, म्हणजे आणि- 15-20 मिनिटात तुम्ही काम आणि करून मेजर काम काय असलं तर 1-2 दिवस लागते आपल्याला. अच्छा. समजा गिअरबॉक्स काढायचं असलं तर मेजर इंजिन मध्ये काय असलं हा, तर बरोबर. 2 दिवसात जातं. खोलावं लागतं, बाजूला ठेवावं. मशीन शॉपला वगैरे देऊन ओके. मग ते फिटिंग करा. 1-2 दिवस, 2 दिवसात गाडी बाहेर पडते. गिरवीजचे स्पेअर पार्ट हे कमी किमतीत जास्त मोबदला देणार आहेत आणि स्पेअर पार्ट कमी किमतीत आहेत. बरं. टिकायला जास्त आहेत, टिकतात म्हणजे लॉंग लॉंग लाईफ आहे बरं. आणि कस्टमरच्या बजेटमध्ये असते सर्व. अच्छा. आणि गाडीला पण मेंटेनन्स कमी होते त्याच्यामुळे. गिरवीजचे जर ओरिजिनल तुम्ही पार्ट वापरला तर गाडीला मटेरियल मेंटेनन्सच कमी आहे ना. बरोबर. त्याचसोबत मित्रांनो, कुठली आपण कमर्शियल 3 व्हीलर किंवा पॅसेंजर 3 व्हीलर जर घेतली तर त्या गाडीचा मेंटेनन्स हा नक्कीच महत्वाचा आणि त्याचसोबत त्या मेंटेनन्स मध्ये लागणारे जे स्पेअर पार्ट असतात ते खूप महत्वाचे असतात. ग्रेव्स केअर तुम्हाला आहे ना सर्व जे स्पेअर पार्ट आहेत एकदम कमी भावामध्ये उपलब्ध करून देतात. त्याचसोबत त्या स्पेअर पार्ट वरती तुम्हाला वॉरंटी देखील भेटते. त्यामुळे कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. ग्रेव्स केअरचे जे सर्व्हिस सेंटर आहेत ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन मध्ये मी सर्व जे डिटेल्स आहेत, कुठे कुठे यांचे शोरूम्स आहेत त्याची दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट करू शकता आणि यांचा एक ऍप देखील आहे, ते देखील डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये त्याची देखील लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे देखील 3 व्हीलर असेल, कुठली 3 व्हीलर असू द्या, तर ग्रेव्स कंपनीच्या स्पेअर पार्ट आणि त्याचसोबत त्यांच्या वर्कशॉपवरती तुम्ही नक्की एकदा व्हिजिट देऊ शकता आणि एक चांगल्या प्रकारे तुमच्या गाडीची जी सर्व्हिसिंग आहे ती देखील नक्कीच करून घेऊ शकता. बाकी याबद्दल तुम्हाला अजून देखील काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा युट्यूब चॅनल मराठी कमर्शियल व्हेकल. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.